नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नाशकातली गर्दी वाढती आहे. आता तर सण उत्सव आहेत, त्याच्यानी गर्दी आपल्याला जास्तच दिसती. आजकाल अशी एक परिस्थिती नाशकात जाणवते आपल्याला की कुठल्याही रस्त्यावर तुम्ही ठराविक वेळांना निघा तर तिथे आपल्याला एकदम ट्रॅफिक जॅम्स भेटतात. हे ट्रॅफिक जॅम्स आपल्याला का लागतात तर त्या रस्त्याच्या दुतर्फा वाहनं खूप मोठ्या पद्धतीने पार्क केलेली असतात. मुळात मुद्दा आहे तो नाशिकमध्ये वाहनतळं आहेत का, आणि ती नसतील तर याच्यावर उपाय काय आहेत. नाशिकच्या या वाहनतळाच्या समस्येवर आज आम्ही चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर आहेत नाशिक सिटिझन फोरमचे डॉक्टर विंचुरकर सर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं. नाशिक सिटिझन फोरमचे आणि जे एक विकसक आहेत, डेव्हलपर आहेत नाशिकचे, सुनील भायबंगजी. नमस्कार सर. आणि माझ्याबरोबर आहेत नाशिकचे एक वास्तुविशारद आर्किटेक्ट सागर काबरे. सो तुमच्या सगळ्यांचंही स्वागत आहे आणि नमस्कार. जसं मी म्हटलं की नाशिक खूप छानसं शहर म्हणून आपल्याला माहिती आहे, हवा चांगली. आणि पूर्वी तर आपण म्हणायचो कुठून कुठे जायचं तर 10-15 मिनिटात तुम्हाला जाता येते. आता तशी काही परिस्थिती नाशकात राहिली नाही आहे. आपण जुने लोक आहेत नाशिकचे, नाशिक बदलताना आपण बघितलेलं आहे. तर तुम्हाला एकंदरीत या परिस्थितीबद्दल काय वाटतंय, सध्या नाशकात होतं काय? नमस्कार. सध्या पार्किंगचा मेजर इश्यू आहे. वाहनं दिवसेंदिवस वाढत चालली आहेत आणि अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे इवन द सिटीचे जे विड्थ ऑफ द रोड्स आहेत ते थोडेसे इन्सफिशियंट आहे कन्सिडरिंग द लोड ऑफ द पॉप्युलेशन अँड ट्रॅफिक. आणि आम्हाला पर्सनली असं वाटतं ॲज अ कॉमन सिटिझन की देर इज ॲब्सोल्युटली नो पे अँड पार्क, देर इज नो रिझर्व पार्किंग. आणि बरीचशी चर्चा झाली होती बऱ्याच वर्षापूर्वी की आयदर नवीन ओल्ड CBS आणि त्याच्या शेजारचा DLR ऑफिस जेव्हा केव्हा रिडेव्हलप होईल तर तिथं एक मल्टी लेवल चांगलं पार्किंग व्हायला पाहिजे. आणि आपण म्हणतो की लोक इनडिसिप्लिन पार्किंग लावतात आणि लावतातच, पण हेही पाहायला पाहिजे की देर इज ऑल्सो अँगर की एवढं सगळं तुम्ही डेव्हलपमेंट करता, शॉपिंग मॉल्स करतात, परमिशन देतात, बिल्डिंग्सला परमिशन देतात, हाऊ कम की पार्किंग? मग इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं तर कॉर्पोरेशननी पार्किंग आयडियली प्रोव्हाइड करायला पाहिजे. सो फर्स्ट थिंग वी नीड इज प्रॉपर पे अँड पार्क ऑर फ्री पार्किंग. अँड इफ गुड क्वालिटी पार्किंग इज गिव्हन मला वाटतं लोक भरतील ना पैसे. शेवटी बाहेर गाड्या डॅमेज होतात, चोऱ्या होतात आणि दुसरी कुठली तरी गाडी टच करून जाते. आणि शेवटी आता तुम्ही पहा, संध्याकाळच्या वेळेला कॉलेज रोड म्हणा, येवलेकर मळा म्हणा, गंगापूर रोड इतका वाईड असून इवन त्रिंबक रोड विच इज अ वाईडेस्ट, अक्षरशः शेवटी एक लेन असते जिथून ट्रॅफिक पास होतो, म्हणून सगळे सिग्नल्स मिस होतात. तर दिस नीड्स टू बी लुक्ड इनटू. निश्चितच अतिशय गंभीर अशी समस्या झालेली आहे. सागरजी, आपण वास्तुविशारद आहात, नाशिकची रचना कशी आहे? अजूनही आपल्याला म्हणतात की पूर्वी आपण म्हणायचो की नाशिक हे गल्लीबोळांचं शहर होतं, आता तिथपासून आपण मला वाटतं थोडंसं पुढे सरकलोय. तुम्हाला असं वाटतं का की रचनात्मक बदल याच्यात काही व्हायला पाहिजे? रचनात्मक बदल आपण करता येऊ शकतात, पण आज जी परिस्थिती आहे म्हणजे रोडच्या विड्थ आपल्या जवळपास फिक्स झाल्या आहे, कारण का दोन्ही साईडला मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या आहेत, जुन्या गावातले रस्ते अरुंद आहेत. पण त्यालाही सोल्युशन्स म्हणजे आपण समजा आता परदेशात फिरतो तर समजा जसं आपण ओल्ड सिटी बघितली किंवा दुबईला गेलो तर दुबईला जसं सराफ बाजार आहे तिथे तर त्यांनी फक्त पेडेस्ट्रियन मुवमेंट तिथे केलेली आहे. एक पार्किंग लॉट आहे, समजा मेन रोडला कोणाला जायचं आहे, पार्किंग लॉटला कोणी गाडी लावली किंवा कोणी रिक्षाने आलं, तिथून तो पायी चालत गेला तर त्याला ॲक्च्युली मजा पण येईल आणि जी गावातली शॉपिंगची मजा आहे जुन्या बाजारात फिरण्याची मजा आहे तर ती त्याला येऊ शकते. तसे काही सोल्युशन्स आपण वर्कआउट करू शकतो का? पेडेस्ट्रियन जेवढे जास्तीत जास्त राहतील, कारण का आपण बघू तर आपल्याला एखाद्या रस्त्यावर चालत गेलो तर लवकर पोहोचतो व्हेकलपेक्षा, तर पेडेस्ट्रियन मुवमेंट खूप चांगला करायला पाहिजे. आणि ज्या सिटीमध्ये पेडेस्ट्रियन मोठे मोठे आहेत तिथे सिटीमध्ये खूप लोक पायी चालायला लागतात. आता समजा एखाद्या सिनियर सिटीजनला चांगल्या रस्त्यात ना, समजा कॉलेज रोडनं आपलं ठरवलं पायी जायचं पण आपण जाऊ शकत नाही, कारण का व्हेकलचं क्रिस क्रॉसिंग, कोणीतरी धक्का मारतो, एखादा सिनियर असतो आपल्याला वाटतं भीती वाटते. तर पेडेस्ट्रियन मुवमेंट ह्या खूप महत्वाच्या आहे आपल्या सिटीसाठी, कुठल्याही सिटीसाठी. आता त्यांनी त्र्यंबक रोडला त्यांनी प्रयत्न केला पण जिथे कुठे व्हेकल नाही तिथे त्यांनी पेडेस्ट्रियन मुवमेंट आणि सायकल ट्रॅक असे बनवले का ज्याच्यावर ना सायकलही जाऊ शकत नाही आणि पेडेस्ट्रियन जाऊ शकत नाही, तिथे अतिक्रमण झालेलं आहे. नंतर दुसरा मुद्दा म्हणजे आता आपण समजा परदेशात फिरलो, जर्मनीत काही जुन्या ठिकाणी फिरलो तर आपल्या एवढेच रोडचे विड्थ आहे पण ट्रॅफिक एकदम सुरळीत तिथे चालू असते. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण मला असं दिसलं का, एक तर एन्क्रोचमेंट नाही आहे. समजा एखादा 18 मीटरचा रस्ता आहे, 9 मीटर जायला 9 मीटर यायला,
तर 9 मीटरचा जो रस्ता असतो त्या 9 मीटरच्या कॉर्नरला एखादा चहाची टपरी असते. तो चहाच्या टपरीवर येणारे लोक त्याच्या बाजूला उभे राहतात, त्याच्या बाजूला त्यांचे 2 व्हीलर लावतात. त्याच्यामुळे अर्धा रस्ता तर आपला तुम्ही असं प्लॅन मध्ये आपला एखादा 18 मीटरचा रस्ता बघितला तर ऍक्च्युअल तो अर्धा पण उपयोगी येत नाही. तर एन्क्रोचमेंट फ्री करायला पाहिजे. नंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे का लोकांना डिसिप्लिन लागायला पाहिजे. आपल्या इथे कसं आहे का कोणी रिक्षावाला येतो मध्ये थांबून जातो त्याच्यामुळे मागची ट्रॅफिक जाम होते, कोणी 2 व्हीलरवाला उलटा घुसून जातो, 4 व्हीलरवाले उलटे घुसून जातात. तर ऍक्च्युली पब्लिक नाही अवेअरनेस या लोकसहभागाकडे आपण येऊयात. पण आधी आपण थोडे टेक्निकल मुद्दे बघूयात. भैवंगजी मला असं सांगा की तुम्ही जेव्हा शहराचा विकास करता, शहर डेव्हलप होतं, वेगवेगळ्या वास्तू येतात, वेगवेगळ्या बिल्डिंग्स येतात, आणि मध्यंतरी त्या DPR मध्ये एक असं नाशिककरांचा आणि गव्हर्नमेंटचा एक असा वाद चालला होता की किती मीटरचे रस्ते सोडायचे. आज त्याची परिस्थिती काय की तुम्हाला एखादा नवीन एरिया डेव्हलप करायचा असेल तर काय कायद्यात म्हटलंय की किती मीटरचे रस्ते सोडायला पाहिजे, त्याच्यासाठी तरतुदी काय आहेत आणि तसं होत आहे का? नाही, पहिले जुन्या नियमांप्रमाणे कॉलनी रोड जे असायचे हे 6 मीटर असायचे किंवा 7.5 मीटर असायचे. आता मिनिमम रोड विड्थ जी आहे ही 9 मीटर आहे. तुम्हाला 9 मीटरपेक्षा कमी रोड तर अलाउड नाही आहे. आता मध्यंतरी ज्यावेळेस मी सिटीजन फोरमचा अध्यक्ष होतो त्यावेळेस आम्ही द्वारका ते नाशिक रोड ह्या 150 फुटी रोडचा आम्ही सर्वे केला होता. 45 मीटर्स विड्थ आहे त्याची. तर तो सर्वे केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की 150 ऐवजी बऱ्याच ठिकाणी हा फक्त 70 फूट रस्ता मिळतोय. त्याचं मेन रिझन असं होतं की एन्क्रोचमेंट, ह्याच्यामध्ये झाडांचं प्रमाण खूप जास्ती आहे. झाडांना विरोध नाही आहे, परंतु झाडांचा जर अडथळा होत असेल, त्याच्यामुळे जर ऍक्सिडेंट होत असतील किंवा रस्त्याची रुंदी कमी होऊन अतिक्रमण होत असतील तर मला वाटतं ही झाडं काढली पाहिजे. त्याच्यावर कोर्टाचा निर्णय आहे की तुम्हाला ती जुनी जर का हेरिटेज झाडं असतील तर ती झाडांना तुम्हाला हात लावता येणार नाही असं रिसेंटलीच हायकोर्टाने परत निर्णय दिलेला आहे. तर आय थिंक वी विल हॅव टू लिव्ह विथ दॅट आणि मग वेगळा विचार करावा लागेल की नाही. या झाडांमुळे काय होतं की झाडांच्या आडोशाला जसं आता म्हटलंय की टपऱ्या होतात, कॉबलर बसतात, हात गाड्या लागतात, हे झाडांमुळे हे अतिक्रमण वाढत आहे. बरोबर. आणि गंगापूर रोडचा देखील आम्ही सर्वे केला होता आणि गंगापूर रोडचं देखील प्रेझेंटेशन दिलं होतं. ज्या ठिकाणी रोड विड्थ 18 मीटरपेक्षा जास्ती असेल किंवा 18 मीटर असेल म्हणजे 60 फूट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 लेन मिळू शकतात प्लस दोन्ही साईडला तुम्हाला पार्किंग जर तुम्ही हॉरिझॉन्टल पार्किंग केलं म्हणजे अँग्युलर नाही किंवा व्हर्टिकल सुद्धा नाही पण हॉरिझॉन्टल पार्किंग जर तुम्ही अलाव केलं तर दोन्ही साईडला तुम्हाला पार्किंग मिळू शकतं आणि प्लस 4 लेन तुम्हाला मिळू शकतं अगदी व्यवस्थित. फक्त त्याच्यामध्ये अतिक्रमण नको कुठल्याही प्रकारचे. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा असा आहे की ओपन स्पेसेस जे आहेत नाशिकमध्ये भरपूर ओपन स्पेसेस आहेत. आता मग अशी कोणतरी सांगितलं की 450, परंतु याच्यामध्ये जे काही सेंट्रल ओपन स्पेसेस किंवा गार्डन्स आहेत त्याच्यामध्ये शिवाजी उद्यान पार्किंग करू शकतो आणि वरती तुम्ही ग्राउंड ठेवा, तुमचं कुठे होणार नाही. म्हणजे गार्डनही टिकतील आणि स्पेस गार्डनही राहतील आणि तुम्हाला पार्किंगला भरपूर जागा मिळतील. आता DLR ऑफिसचा मुद्दा तुम्हाला सांगतो, त्याच्यावर देखील आम्ही नाशिक सिटीजन फोरम तर्फे एक प्रस्ताव तयार केला होता. DLR ऑफिस, त्याच्यानंतर बाजूला कोर्ट आहे, कोर्ट नंतर कलेक्टर ऑफिस आहे, त्याच्यानंतर पोलिसांचे क्वार्टर्स आहेत, हेड म्हणजे तिथं तुमचं CP पण हेडक्वार्टर आहे. हेडक्वार्टर तर ही जागा खूप प्रचंड मोठी आहे. आता त्यावेळेस जो आम्ही सर्वे केला होता तर त्याच्यामध्ये जवळजवळ 12 लाखापेक्षा जास्ती स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन होत होतं. आता तर UDCPR आलेले आहेत त्याच्यामुळे FSA तुम्हाला अजून जास्ती मिळणार आणि तुम्ही जर बघितलं तर पोलिसांचे जे काही क्वार्टर्स आहेत हे फक्त ग्राउंड फ्लोरला आहेत, चाळी आहेत अक्षरशः. किंवा इव्हन DLR ऑफिस तुम्ही जर बघितलं हे फक्त ग्राउंड फ्लोरच आहे, फक्त ग्राउंड फ्लोर आहे. तर ह्या अशा मोक्याच्या जागा जर तुम्ही फक्त अशा जर वेस्ट करत असेल, सी यू कॅनॉट प्रोड्यूस लँड, तर तुम्हाला लँडचं युटिलायझेशन मॅक्सिमम व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी FSI दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हर्टिकल जाऊ शकता. मल्टीलेवल पार्किंग हा सगळ्यात चांगला उपाय त्याच्यावर. आणि जर हे PPP मॉडेलवर जर तुम्ही केलात तर समोर लोक येतील, तुम्हाला गव्हर्नमेंटला पैसे देखील द्यायची गरज नाही, तुम्ही फक्त जागा द्या, तो स्वतः इन्व्हेस्ट करेल, तो इन्व्हेस्ट करून तो मल्टी स्टोरीड पार्किंग करू शकेल. मेकॅनाइज पार्किंग आलेले आहेत. इव्हन तुम्हाला सांगतो म्हणजे आता हा ऍक्च्युली चर्चेचा मुद्दा नाही आहे, परंतु आपल्याकडे म्हणजे मी ज्यावेळेस बघतोय गेल्या साधारण 50 वर्षांपासून ज्या आउटस्कर्ट्सला जागा होत्या, फॉर एक्झाम्पल आता पिनॅकल मॉल झालेलं आहे, तिथं पूर्वी ते क्वार्टर्स होते गव्हर्नमेंट क्वार्टर्स PWD चे. आज बघा तुम्ही हे मोक्याच्या जागा आहेत, SP चं बंगलो असेल किंवा
डीएसपीचे बंगलो असतील किंवा कलेक्टर बंगलो आहेत किंवा पलीकडे पीडब्ल्यूडीचे क्वार्टर्स आहेत, त्र्यंबक रोडला सगळे क्वार्टर्स आहेत किंवा ऑफिसेस आहेत, किती जागा रिकामी आहे बघा तुम्ही, खूप जागा, प्रचंड जागा रिकामी आणि पोटेन्शियलच्या जागा आहेत सगळ्यात. आज पूर्वी या सगळ्या गावाच्या बाहेर होत्या. तुमचं असं म्हणणं आहे की थोडं रिस्ट्रक्चरिंग व्हायला पाहिजे. रिस्ट्रक्चरिंग होणं गरजेचं आहे, गव्हर्नमेंटला पैसे देखील मिळू शकतात त्याच्यामध्ये आणि पार्किंगच्या भरपूर सोयी होऊ शकतात. तुम्हाला सांगतो पार्किंग आपल्याकडे होऊ शकत नाही असं नाहीच आहे, फक्त ती व्हील पॉवर पाहिजे. आता खूप लांब जायची गरज नाही, तुमच्या ऑफिस पासून अगदी फक्त 100 फुटावर हे झेडपीचं ग्राउंड आहे. झेडपीच्या ग्राउंडवर देखील स्टेडियम आहे, परंतु स्टेडियमच्या बाजूनी ही मोकळी जागा आहे, तिथं का नाही तुम्ही पे अँड पार्क करू शकत. आम्ही स्वतः, माझं स्वतः ऑफिस, माझं स्वतःच ऑफिस होतं स्टेडियम पार्क मध्ये, परंतु आम्ही तो सोसायटी स्थापन करून तो प्रस्ताव पण दिला होता जिल्हा परिषदला की बा आम्ही पे अँड पार्क करायला तयार, आम्ही पैसे देऊ तिथं, परंतु आम्हाला पार्किंगची सोय करून द्या. पहिले हो म्हटले, पुन्हा नंतर नाही म्हटले. परंतु ही मानसिकता किंवा ही विल पॉवर होणं फार गरजेचं आहे. एखादा जर चांगला दंड म्हणजे अधिकारी जर आला ना तर तो ह्या चेंजेस करू शकतो, करून घेऊ शकतो निश्चितच. सर जसं हे म्हणतायत की रिस्ट्रक्चरिंग ऑफ द सिटी खूप गरजेचं आहे, जर का याच्यात आपण एक हा भाग बघितला की जे रचनात्मक बदल आहे ते करणं आवश्यक आहे, पण दुसरीकडे आज वाहनांची संख्या ही खूप बेसुमार वाढलेली आहे. म्हणजे मुलगा थोडासा 10वी 11वीत जायला लागला, क्लासला जायला लागला, आपलं मुलगी त्याचाही हट्ट असतो, पालकही त्याला गाडी आणून देतात. आज प्रत्येक घरात साधारण 3 2-व्हीलर कमीत कमी आहेत, 2 ते 3 2-व्हीलर्स आहेत. वाहनांची संख्या वाढतीये का रस्त्यावर आणि याच्यावर काय उपाय आहे का? हे थोडं कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक आहे, कारण सेलिंग व्हेकल्स इज ऑल्सो पार्ट ऑफ द सो कॉल्ड बूमिंग इकॉनॉमी, विच अकॉर्डिंग टू मी इज कम्प्लिटली नॉट करेक्ट, बिकॉज वी डोंट हॅव द इन्फ्रास्ट्रक्चर. आणि तुम्ही 3 2-व्हीलर्स म्हणतात, माझं तर असं म्हणणं आहे की गंगापूर रोड आणि वगैरे या नवीन एरियामध्ये जिथं थोडस अपमार्केट क्राऊड आहे, आय थिंक 1 house हॅज प्रॉब्ली 3 cars. आणि त्याच्यामध्ये मग हे पण येतं की तुम्ही सोसायटीमध्ये कार्स पार्किंगचं जर प्रोव्हिजन दिलं नाही आणि जर माणूस 2 आणि 3 कोटी रुपयाचा फ्लॅट घेऊ शकतो तर कॅन दे मेक प्रोव्हिजन्स फॉर पार्किंग? कित्येक सोसायटीच्या गाड्या सगळ्या रस्त्यावर लागलेल्या आहेत, म्हणजे हे पण विचार करण्याची गरज आहे. आणि लोकांनी हे डिसिजन घ्यायला पाहिजे की डू वी रिअली नीड सो मेनी व्हेकल्स, बिकॉज फायनली पोल्युशनच वाढतंय, ग्रीन कव्हर कमी होतंय. सो आय थिंक दिस इज समथिंग, अँड आय अग्री विथ व्हॉट ही सेड की आम्ही फोरमनीच हा प्रस्ताव दिला होता की ऍटलीस्ट वीकेंड्सला समथिंग लाईक कॉलेज रोड कुड बी कम्प्लिटली डिक्लेअर्ड ऍज अ पेडेस्ट्रियन प्लाझा. प्रयोग झाला पण होता कॉलेज रोडला, तुम्ही म्हणताय हा प्रयोग झाला पण होता की संडेज वॉकिंग करा म्हणून. थोडस तिकडे मला वाटतं शॉपकीपर्स वगैरेंचं काही ऑब्जेक्शन असेल, पण त्यांना जर नीड एक्सप्लेन केलं तर नेट नेट फुटफॉल माझ्या मते तर डेफिनेटली वाढणार, कारण पार्किंगमुळेच किती लोक थांबतच नाही. तो आय थिंक दिस इज ऑल्सो अ व्हेरी गुड आयडिया की पेडेस्ट्रियन प्लाझा, किंवा लाईक वी हॅड सजेस्टेड की वेर एव्हर देर आर मल्टिपल पॅरेलल रोड तिथं 1-way करून टाका ना. तर 1-way जर केला तर मग पार्किंगला एक चांगली जागा होऊ शकते ऑन 1 side of the road. आणि तिसरं मला ट्रॅफिक रिलेटेड आहे, पण इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट की नाशकामध्ये रोड्स नॉट बिंग नॅरो, पार्किंग बिंग अ इश्यू, वाय डू वी नीड सर्कल्स? जिथे कुठे सर्कल आहे तिथं इंटरलॉकिंग होतं, कारण नोबडी फॉलोज ट्रॅफिक रुल्स. तरी सुद्धा काही ना काही नवीन एरियात पण नवीन सर्कल ह्याच्या नावाने त्याच्या नावाने सर्कल्स देत आहेत आणि मग नंतर तिथं प्रॉब्लेम सिग्नल्स येतात आणि ते सिग्नल्स चालू होत नाही, कारण सर्कल प्लस सिग्नल्स अकॉर्डिंग टू मी इज अ व्हेरी फनी कॉम्बिनेशन. तो व्हेन यू नो दीज थिंग्स डोंट वर्क, just have a cross section, why have circles? Sir will be in a better position tell as an architect, but mala ta vatta ki ta Gangapur road madhe te ek mala vatta IDBI cha samor ante juna devtya budlya je hota tyad interlocking ja jhala na ta 15 minute kar nobody moves nahi kute chalu सगळ्या सर्कल्स ला गंगापूर रोडला हा प्रॉब्लेम सर म्हणतायत तो निश्चित येतोय. की थोडासा याच्याकडे मला वाटतं नवीन विचार करायला पाहिजे की ही समस्या सुटू कशी शकते. तुम्ही काय म्हणाल की एकंदरीत रचनात्मक बदल तर हवेत, पण त्याबरोबर मानसिकतेत काही बदल हवेत का? हो, मानसिकतेत बदल आहे. आणि अजून आधीचा जो मुद्दा होता, ऍक्च्युली पब्लिक ट्रान्सपोर्ट हे खूप महत्वाचं आहे कुठल्याही सिटीला. आपण समजा लंडनला गेलो तर इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट इतकं चांगलं आहे तर तुम्ही 50-50 किलोमीटर डिस्टन्स 20-20 मिनिटात जातात. आणि जसं मुंबईला पण आता समजा मेट्रो झाली, नाशिकलाही मेट्रो प्रपोज आहे, पण मला कळत नाही नाशिकला जागा कुठे मेट्रो करायला. आणि ते म्हणताय का निओ मेट्रो म्हणजे रस्त्यावर चालणारे मेट्रो,
त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होईल का तेही माहिती नाही. तर पब्लिक ट्रान्सपोर्ट आपण चांगलं करायला पाहिजे. तर माझं एक सोल्युशन असं मला एक वाटतं की आपण छोट्या छोट्या व्हेकल्स बनवायला पाहिजे, चांगल्या दर्जाच्या छोट्या व्हेकल्स, आणि त्या बऱ्याच डिस्टन्सवर जाईल. म्हणजे समजा इथून गावात यायचं आहे तर आपल्याला समजा कोणी चांगल्या व्हेकलने ते सोडलं तर आपण आपली गाडी काढणार नाही, तर आपल्या गाड्यांचं आपाप प्रमाण कमी होईल. आणि प्रत्येक छोट्या ठिकाणी, कारण का आतमधल्या रस्त्यांमध्ये गाड्या जात नाही, तर आतले काही जे मेजर रोड असतील तिथून मेन रोड पर्यंत, मेन रोड पासून पब्लिक ट्रान्सपोर्ट छोट्या गाड्यांनी केलं का 10-10 किंवा 8-8 सीटर, जसे आपल्या रिक्षावाले पण तसं आपल्याला त्या बाबतीत हेल्प करतात. त्यांची डिसिप्लिन नाही आहे, पण लोकांना कमी कॉस्ट मध्ये ते शेअरिंग रिक्षा होऊन जायचे. तसं शेअरिंग चांगल्या कार्स निघाल्या तर तो एक मोठा मुद्दा होऊ शकतो. बसेस सर्व्हिस समजा चांगल्या झाल्या आपल्या तर आपण उगाच आपण पण गाडी काढून निघणार नाही. आणि आता बऱ्याच ठिकाणी लोक ओला उबेर वापरायला लागले, कारण का लोक म्हणतात का गाडी आली तिथे सोडली तर लोक कम्फर्टेबल होऊन जातात. कारण का ह्या सगळ्या समस्या पब्लिक ट्रान्सपोर्टमुळे मला वाटतं कमी होऊ शकतात. व्हेकलचा जो प्रमाण आहे तो कमी होऊ शकतो आणि लोक बाहेर दूर जाण्यासाठी फक्त गाड्या वापरायला पाहिजे. बरोबर बरोबर सर, जसं तुम्ही म्हणालात की नाशिक सिटीजन फोरमनी याच्यावर बरंचसं काम केलेलं आहे, सर्वेस केलेले आहेत, प्रेझेंटेशन केलेले आहेत, अजून काय व्हायला पाहिजे की ही सगळी एक विजन किंवा ही दृष्टी आपल्या गव्हर्नन्समध्ये येऊ शकेल आणि हे चित्र बदलू शकेल? आता कॉलेज रोडचा विषय मगाशी निघाला, तर कॉलेज रोडचा देखील आम्ही प्रस्ताव दिला होता. आता कॉलेज रोड वगैरे हा जो भाग आहे हा टीपी स्कीममध्ये येतो, आणि नाशिकमध्ये दुर्दैवाने फक्त दोनच टीपी स्कीम झालेल्या आहेत, टीपी स्कीम 1 आणि टीपी स्कीम 2. म्हणजे जर अहमदाबादशी कम्पेअर केलं तर आपण खूप मागे आहे. अहमदाबादमध्ये जो 700 वरती टीपी स्कीम झालेल्या आहेत. हो, तर टीपी स्कीमचा फायदा काय होतो की तुमचे रोड जे असतात हे पॅरल किंवा 90 डिग्रीला तुम्हाला ते क्रॉस असतात. म्हणजे जसं अमेरिकेत किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये आहेत, ॲव्हेन्यू असतो मग स्ट्रीट 1, 2, 3, 4 असे असतात. तर कॉलेज रोड किंवा तो परिसर जो आहे तो टीपी स्कीममुळे चांगला डेव्हलप झालेला आहे. आता कॉलेज रोडचा प्रस्ताव जो आम्ही दिला होता तर त्यात आम्ही असं म्हटलं होतं की तुम्ही हा वन वे करा. वन वे जर केला असता, कारण त्याला पॅरल रोड लगेच आतमध्ये आहे, तर तिथं कुठेही प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकत नाही. पॅरल रोड असते आणि त्याला कनेक्टिंग लेन्स देखील भरपूर आहेत, पाटील लेन नंबर 1, 2, 3, 4 असे. म्हणजे खूप तुम्हाला फिरून जावं लागतंय असाही काही भाग नाही आहे. त्याच्यामुळे तो एक आम्ही प्रस्ताव दिला होता. आणि त्याच्यामध्ये एक फायदा असा झाला असता की बिग बाजार साईड किंवा विठ्ठल मंदिर साईड जी आहे ती तुम्हाला एकतर वॉकिंगसाठी किंवा पार्किंगसाठी युटिलाइज करता येईल, आज देखील करता येईल तुम्हाला. तो जर वन वे केला तर तिकडची जी साईड आहे ती पार्किंगसाठी किंवा वॉकिंगसाठी करायची, आणि इकडची साईड ही वन वे करायची. आज देखील हा प्रस्ताव खूप चांगला होऊ शकतो. नाशकामध्ये खूप थोडे रोड आहेत की जे वन वे झालेले आहेत, म्हणजे अगदी रविवार कारंजावडनं तिकडनं येणारा. परंतु असे जर समजा रोड, आता लक्ष्मी रोड आहे, जसं मगाशी डॉक्टर म्हटलं की त्यावेळेस देखील दुकानदारांनी विरोध केला होता की आमचे दुकानं चालणार नाही, आमचा धंदा कमी होऊन जाईल. परंतु तसं नाही आहे. लक्ष्मी रोड बघा, पुण्यामधला सगळ्यात बिझिएस्ट रोड आहे, कित्येक वर्षांपासून वन वे आहे. पुण्यामधलाच MG रोड आहे, कित्येक वर्षां फर्ग्युसन रोड आहे. मग तिथे बिझनेस होत नाहीत का? उलट बिझनेस जास्ती वाढतो, कारण तुम्हाला तिथे फिरायला वगैरे फॅसिलिटी मिळते, तुम्हाला गाड्यांना मुवमेंट करायला किंवा पार्किंगला जागा मिळते. हा एक कॉलेज रोडचा विषय झाला. आता पब्लिक ट्रान्सपोर्टचा विषय, तर खरोखर आपल्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट अजिबात चांगलं नाही आहे. चायनामध्ये गांजो एक शहर असं आहे की ज्याच्यामध्ये लोक फक्त सायकलनी फिरतात. अगदी 1.5 ते 1 किलोमीटर त्यांचं ते रेल्वे स्टेशन असतं, तिथपर्यंत सायकलनी जातात, सायकली तिथे लावतात आणि पूर्ण हे ट्रेननी किंवा बसेसनी फिरतात. आपल्याकडे तसं पॉसिबल होईल का? तर थोडंसं अवघड आहे, कारण आपल्याकडे रोड विड्थच खूप कमी आहेत पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण सायकल ट्रॅक केलेत. मी आत्ता इकडनं चालो, कोर्टासमोरचा किंवा तुमचा कलेक्टर ऑफिस समोरचा, तिथं त्यांनी सायकल ट्रॅक प्रपोज केला होता. तिथं आतमध्ये गाड्या सगळे पार्किंग करतायत, एक चाक आत असते एक चाक बाहेर असते. त्याच्यामुळे प्रॅक्टिकली विचार करायला गेलं तर आपल्याला काय महत्वाचं आहे, तर ते आपण प्रपोज केलं पाहिजे. रोड विड्थ जास्ती असेल तुमच्याकडे तर सायकल ट्रॅक जरूर व्हायला पाहिजे, जसं त्र्यंबक रोड आहे. परंतु सायकल ट्रॅक हा मग डेडिकेटेड सायकलसाठीच ठेवला पाहिजे, त्यासाठी काहीतरी तुम्ही नियम कडक केले पाहिजे. मग त्याच्यासाठी पार्किंगचे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित लेन्स दिल्या पाहिजे, म्हणजे पार्किंग पण होईल. आता अजून एक दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे प्रायव्हेट बसेस खूप आहेत आणि त्याचं पार्किंगला सुद्धा आपल्याकडे कुठे डेडिकेटेड जागा नाहीये. तर आम्ही मागच्या वेळेस एक प्रपोजल दिलं होतं, आपलं गंजमाळच्या तिथं एक जागा आहे, तर सगळ्या प्रायव्हेट बसेस तिकडे का तुम्ही पार्क करू शकता? मग त्या सगळीकडे आपल्याला दिसतात पार्किंग, त्र्यंबक रोडला दिसतात, कुठे गजमळाला दिसतात, कुठे इकडे तिकडे. तर ते सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून याच्यासाठी काय ना की विल पॉवर खूप गरजेची आहे. त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिकेमध्ये एक ट्रॅफिक इंजिनियर असणं फार गरजेचं आहे. आज तुम्ही बघा मायलन सर्कल किती वेळा चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे इंदिरानगरचा बोगदा हा खूप मोठा चर्चेचा विषय.
हे जर ट्रॅफिक इंजिनियर राहिला असता, हे आम्ही जवळजवळ 20 वर्षांपासून मागतोय की ट्रॅफिक इंजिनियरची एक डेडिकेटेड पोस्ट असायला पाहिजे कॉर्पोरेशनमध्ये, की जेणेकरून तो ट्रॅफिक आयलंडचा विषय आउटडेटेड झालेला आहे ट्रॅफिक आयलंड. बरोबर. म्हणजे गेडाम साहेब असताना त्यावेळेस आम्ही हे प्रपोजल दिलं होतं की साहेब म्हटलं हे 13 ठिकाणचे जे आहेत ना हे ट्रॅफिक आयलंड काढा तुम्ही आणि तिथं सिग्नल करा. गंगापूर, जुना गंगापूर नाका जो आहे तो नुकतंच ते सुरुवात केली होती त्यांनी, त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी लगेच स्टॉप केला आणि तिथं सिग्नल प्रोव्हाइड केले. ते ट्रॅफिक आयलंड हा आता कन्सेप्ट नाही राहिलेला आहे, आणि तू आधी जातो का मी आधी जातो याच्यामध्ये पूर्ण तिथं लॉक होऊन जातो. म्हणजे बिझी आवर्समध्ये तुम्ही जर बघाल साधारण संध्याकाळी 7 ते 9 सुमारास, तर हे सगळे तिथं तुम्हाला ट्रॅफिक जाम दिसतील. त्याच्यासाठी सिग्नल्स किंवा छोटे छोटे फ्लायओव्हर देखील आपल्याला आज करणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही बघाल सिंहासा जवळ येतोय, हो, मागच्या सिंहासाला आम्ही सिटीजन फोरमने प्रपोजल दिलं होतं की ऍटलिस्ट त्र्यंबक रोडचं जे महत्व तुम्हाला माहिती आहे, त्र्यंबकेश्वरचं महत्व माहिती आहे, तर त्र्यंबक रोड ऍटलिस्ट सिग्नल फ्री किंवा ट्रॅफिक आयलंड फ्री करावा. छोटे छोटे तुम्ही फ्लायओव्हर द्या. म्हणजे जर सुरुवात केली तुम्ही झेडपी पासून तर पहिला जातो तुमचा तो स्विमिंग पूलचा तिथला सिग्नल, त्याच्यानंतर मायको सर्कल, त्याच्यानंतर पुढे मग ग्रीन व्ह्यूचा सिग्नल, त्याच्यानंतर पुढे पुन्हा तुमचा इलाइट हॉटेलचा तिथला, मग एबीबी, मग त्याच्या पुढे पुन्हा, म्हणजे असे भरपूर सर्कल आहेत. हे जर तुम्ही छोटे फ्लायओव्हर केले, आज तुम्हाला पुण्याचं उदाहरण पुन्हा देतो मी, डेक्कन जिमखाना आजही बघा, इतका प्रचंड बिझी एरिया आहे, परंतु त्या छोट्याशा फ्लायओव्हरमुळे तिथं कुठेही तुम्हाला ट्रॅफिकला अडचण येत नाही. असे हे छोटे छोटे फ्लायओव्हर करणं खूप गरजेचं आहे. आणि हा सिंहस्थाचा फंड नाशिकमध्ये येतोय, मला वाटतं ही जी 12 वर्षानंतर जी ऑपॉर्च्युनिटी आपल्या शहराला मिळते डेव्हलपमेंटसाठी, तर ते परमनंट काही प्रोजेक्ट ह्याच्यामध्ये जर करता आले तर ते पाहणं फार गरजेचं आहे. निश्चितच मुद्दा खूप महत्वाचा आहे. खूप रचनात्मक अशा सूचना या तिघाही लोकांनी केलेल्या आहेत. रचनात्मक बदल व्हायलाच पाहिजे, कुठेतरी एक नेतृत्वाचे बदल पण व्हायला पाहिजेत. सर म्हणतायत तसे टेक्निकल बदल, म्हणजे टेक्निकल नोहाव असलेली माणसं ही योग्य पोझिशन्सला असली पाहिजेत, आणि त्याचबरोबर लोकसहभाग पण खूप गरजेचा आहे. मानसिकतेतला बदल हा पण गरजेचा आहे. शहर आपलं आहे, आपल्या सगळ्यांनाच ते टिकवायचं आहे, आपल्या सगळ्यांनाच इथे राहायचं आहे, आणि म्हणून आपल्याला ये जा इथूनच करायचं आहे, इथेच आपल्याला सगळं करायचं आहे. तर हे होत असताना आपण जर का थोडेसे नियम पाळले, जर का थोडीशी काळजी घेतली की माझ्यामुळे इतरांना तर त्रास होणार नाही ना, हा विचार जरी सध्या थोडासा ठेवला तरी मला वाटतं या लोकसहभागातून सुद्धा काहीसे प्रश्न सुटतील. जागा आहेत, जसं या तिघांनी सांगितलं सुचवलंय, तशा जागा निश्चितच आहेत. शहरामध्येच जागा आहेत, त्याचा सुद्धा विचार करायला हरकत नाही. ग्राउंडही टिकतील, पार्क्सही टिकतील, आणि खाली पार्किंगही होईल किंवा मल्टीलेवल पार्किंग अनेक ठिकाणी होऊ शकतंय, असे सुद्धा विचार करणं खूप आता गरजेचं आहे. हे सुचवण्याची वेळ गेली आहे, आता कृतीची वेळ आलेली आहे. ऍक्शन मोडवर आपल्या शहरांनी येणं गरजेचं आहे, आणि त्यासाठी म्हणून आपण परत एकदा आवाहन करूयात की जे आपले शासनकर्ते आहेत, जे आपलं प्रशासन आहे, त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवूयात की आता मात्र कृतीची नाशिककरांना अपेक्षा. तुम्ही सगळ्याजण इथे उपस्थित झालात आणि अतिशय महत्त्वाच्या शहराच्या विषयावर खूप चांगली चर्चा घडवून आणलीत, त्याबद्दल धन्यवाद.